So dear students, today we start Unit 2, and in Unit 2 Topic 1 is Lagrangian Formulation. आता Unit 1 मध्ये एक टॉपिक राहिला आहे तो आपण सगळ्यात शेवटी घेऊ, कारण यातले काही रिझल्ट आपण त्या टॉपिक मध्ये वापरणार आहोत. तर आज आपण लॅग्रांजियन फॉर्म्युलेशन हा फार महत्त्वाचा टॉपिक आपण सुरू करत आहोत. आणि त्यातले आपण पहिल्यांदा बेसिक कन्सेप्ट बघूया ज्या तुम्ही 11वी 12वी मध्ये शिकलेला आहात. आता इथं बघा बेसिक असेल पहिल्यांदा कोऑर्डिनेट सिस्टीम. आता समजा एखादा पार्टिकल जर असेल आणि त्याची पोझिशन जर पाहिजे असेल आपल्याला, तर 2 डायमेन्शनल ॲक्सिस वरती कशी समजा सपोज पार्टिकल इज ॲट पॉइंट P, then its position is specified by the 2 coordinates x and y. So P x y represent the position of that particle. समजलं का? हे तू पाहिलं आहे. So P x y is represent position of particle along 2-dimensional axis. So along 2D axis, 2-dimensional axis. हे तुम्ही शिकलाय. So P x y represent हे x y 2-dimensional axis आपण घेतलेला आहे आणि पार्टिकल हा ह्या पॉइंट P ला आहे. तर त्याचे कोऑर्डिनेट्स तिथून जर आपण काढलं, एवढं डिस्टन्स म्हणजे x आणि जर परपेंडिक्युलर टाकला y ॲक्सिस वरती एवढं म्हणजे स्मॉल y. सो एक्स वाय रिप्रेझेंट द पोझिशन ऑफ द पार्टिकल. आणि आता आपण इथं कसं की तो पार्टिकल मुव्हेबल समजायला पाहिजे. डायनॅमिकल सिस्टीम आपण नेहमी कन्सिडर करतो. डायनॅमिकल म्हणजे मुव्हिंग सिस्टीम. सो पी एक्स वाय, सो इट इज पोझिशन ऑफ द पार्टिकल अँड 2 डायमेन्शन. आता अँग्युलर टर्म मध्ये कसं करणार? आता समजा इथून हा पार्टिकल हे जॉईन द ओपी आणि समजा हे डिस्टन्स आर असेल तर काय होईल? ह्याला आर थीटा, ह्याला काय म्हणायचं? पोलर कोऑर्डिनेट्स. आणि एक्स वाय ला काय म्हणायचं? कार्टेशियन कोऑर्डिनेट्स. सो आर थीटा रिप्रेझेंट द पोलर कोऑर्डिनेट्स. हे आर ओ पासून डिस्टन्स पार्टिकल पर्यंत आणि त्यानं केलेला अँगल एक्स ॲक्सिस थीटा. सो आर थीटा रिप्रेझेंट द पोलर कोऑर्डिनेट्स अलॉंग द 2 डायमेन्शनल ॲक्सिस. जर 3 डायमेन्शनल ॲक्सिस असतं तर काय झालं असतं? तर आपण काय केलं असतं? P x y z, this represent the position of the particle along 3 dimensional axis. This is the Cartesian coordinates. आणि इथं काय असेल P च्या ऐवजी? that is P r theta आणि y. होय की नाही? z काय असेल तो. so this is polar coordinates. हे पण कोऑर्डिनेट्स आहेत कार्टेशियन कोऑर्डिनेट्स आणि हे पण काय आहे? पोलर कोऑर्डिनेट्स. आता इथं आपण परत बघूया की जर आपण एक्स आणि वाय पोलर कोऑर्डिनेटच्या स्वरूपात जर रिप्रेझेंट करायचे असतील तर कसे करणार सांगा? कॅनर आहे लाईक दिस. एक्स इक्वल टू आर कॉस थीटा अँड वाय इक्वल टू आर साइन थीटा. सो दिस इज एक्स कॉस थीटा घ्या, एक्स डिवाइड बाय आर म्हणजे एक्स इक्वल टू आर कॉस थीटा. साइन थीटा घ्या म्हणजे हे डिस्टन्स y डिवाइड बाय r. सो y इक्वल टू r sin theta. सो दिस इज नथिंग बट द व्हॅल्यू ऑफ x इन टर्म्स ऑफ द पोलर कोऑर्डिनेट. म्हणजे x ची व्हॅल्यू पोलर कोऑर्डिनेट्स मध्ये आपल्याला एक्सप्रेस करता येते. x इक्वल टू r cos theta आणि y इक्वल टू r sin theta. आणि मग आपण असं लिहू शकतो का सांगा? x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर इक्वल टू r स्क्वेअर. x स्क्वेअर प्लस y r स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा प्लस sin स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. तो x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर इक्वल टू r स्क्वेअर. मग मी आपण असं लिहू शकतो की x इज फंक्शन ऑफ x ऑफ r थीटा. आणि आता आपण काय करूया? टाइम व्हेरिएबल घेऊया, कारण का त्याची मोशन बदलत असते विथ रिस्पेक्ट टू टाइम, बिकॉज वी आर कन्सिडरिंग युअर डायनॅमिकल सिस्टीम. डायनॅमिकल सिस्टीम म्हणजे मुव्हेबल सिस्टीम and therefore we have to consider the time factor. तर आपण काय म्हणू शकतो की x is a function of x of r theta आणि t. हे 2 डायमेन्शन मध्ये तर तिथं r theta phi आणि t म्हटलं असतं. सिमिलरली y is equal to y of r theta आणि t. टाइम फॅक्टर का घेतला? कारण का त्या पार्टिकलची जी पोझिशन आहे ती विथ रिस्पेक्ट टू टाइम ही बदलत असते. So this is a time dependent coordinates. XY coordinates are time dependent.
तर काय क्षणात पार्टिकल येत असेल मग त्याचे कोऑर्डिनेट्स बदलतील ना. सो दॅट्स वाय राईट. अँड r इज इक्वल टू r ऑफ r theta and t असं लिहू शकतो आपण. सो दीज आर द कार्टेशियन कोऑर्डिनेट्स अँड पोलर कोऑर्डिनेट्स. आता कार्टेशियन कोऑर्डिनेट्स आणि पोलर कोऑर्डिनेट्सना आपण एक कॉमन नाव दिले, त्याला म्हणायचं जनरलाइज कोऑर्डिनेट्स. समजलं काय? कार्टेशियन कोऑर्डिनेट्स आणि पोलर कोऑर्डिनेट्स, तर त्यांना एक जनरल नाव दिलेलं आहे की जनरल कोऑर्डिनेट्स. दे आर कॉल्ड. मग त्याला कॉमन कशाने डिनोट केलं जातं की सो वी कॅन राईट लाईक दिस. x is function of x of q1 q2 and t. y is function of y of q1 q2 and t. तर q1 q2 म्हणजेच त्यात दोन्ही आले, कार्टेशियन कोऑर्डिनेट पण आले आणि पोलर कोऑर्डिनेट पण आले, x आणि y पण आलं आणि r आणि थीटा पण आलं. दोन आपण म्हणत नाही का लोक त्या ठिकाणी एवढे लोक होते, 25 लोक होते. मग तेव्हा लोक म्हटल्यानंतर काय होतं की त्या लोकमध्ये फक्त पुरुष येत नाहीत, स्त्रिया पण येतात. आता पुरुष आणि स्त्रियांनी मिळून आपण एक कॉमन नाव दिलं की लोक. जनता म्हणजे काय? दोन्ही ना, दोन्हींचं कॉम्बिनेशन, स्त्रिया आणि पुरुष. मग त्याला आपण नाव दिले जनता. लोक म्हणजे काय? त्यात स्त्रिया पण आले, पुरुष पण आले, त्यांचं कॉमन नाव जे असेल ते लोक आहे. पीपल म्हटलं तर दोन्ही जण, मेन ॲज वेल ॲज विमेन. So when you say the people, there are 25 people. So we can say that peoples means combination of women and men. त्याला कॉमन नाव. तसंच ह्या पोलर कोऑर्डिनेट्सला किंवा कार्टेशियन कोऑर्डिनेट्सला आपण कॉमन नाव दिलं की r थीटा किंवा x y ला आपण q1 q2 t नाव दिलं. q1 q2 t. q1 म्हणजे जनरल कोऑर्डिनेट्स. सो q1 q2 represent the general coordinates. They may be Cartesian as well as polar coordinates. तर प्रत्येक वेळेला कार्टेशियन पोलर हे स्पेसिफाय करण्यापेक्षा आपण जनरल कोऑर्डिनेट्स, दे आर जनरलाइज्ड कोऑर्डिनेट्स म्हणायचे. सो दिस इज नथिंग बट द, सो सिमिलरली यू कॅन राईट लाईक दिस, r इक्वल टू r ऑफ q1 q2 t. तर बघा ही कन्सेप्ट समजते का? हे समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. कसं आहे की जनरल कोऑर्डिनेट्स हे r थीटा किंवा x y लिहिण्यापेक्षा आपण काय लिहूया, x ऑफ q1 q2 t, y इक्वल टू y ऑफ q1 q2. म्हणजे q1 म्हणजे इट मे बी पोलर कोऑर्डिनेट्स और इट मे बी कार्टेशियन कोऑर्डिनेट, आणि त्यांचं दोघांचं जनरल नाव जे आपण दिलंय ते. सो दिस इज नथिंग बट द कोऑर्डिनेट सिस्टीम. ह्याला म्हणायचं जनरलाइज कोऑर्डिनेट्स. सो q1 q2 रिप्रेझेंट जनरलाइज कोऑर्डिनेट्स, त्याला म्हणायचं जनरलाइज कोऑर्डिनेट्स. आता इथं कसं आहे, दोन कोऑर्डिनेट्स आहेत, x आणि y, q1 q2. समजा तिथं n नंबर ऑफ कोऑर्डिनेट्स असेल तर आपण काय म्हटलं असतं, q1 q2 q3 qn and t. So there are n number of coordinates. So this is nothing but the basic concept. Now we can say that degrees of freedom. आपण second concept बघूया. So I will score out all these. Degrees of freedom. आता याची डेफिनेशन कशी लिहूया की इट इज नथिंग बट द मिनिमम नंबर ऑफ, आय विल राईट हियर द मिनिमम number of variables which specify, we can write like this, which the minimum number of
independent variables. आपल्याला एक नाव दिलं ते आपण I forgot here. We can write like this: independent variables which specify the position of any dynamical system containing one or more particles. आता असं मी लिहिलं तरी बघायला समजणार. The minimum number of independent variables which specify the position of dynamic system containing one or more particles. आता इकडे लक्ष ठेवा की आपण एखादी सिस्टीम घ्या, डायनॅमिकल सिस्टीम. आता मी परत एकदा सांगतो, डायनॅमिकल सिस्टीम म्हणजे कुठली जी सतत मूव्ह होते. इट इज मुव्हिंग कंटिन्युअसली. डायनॅमिक, स्टॅटिक म्हणजे स्थिर आणि डायनॅमिक म्हणजे सतत हालती असणारी. आता ही जी डायनॅमिकल सिस्टीम आहे, समजा त्यात एकच पार्टिकल आहे, तर त्याची पोझिशन काय असेल सांगा. एकच पार्टिकल असेल तर त्याची पोझिशन मग सांगितली की तुम्हाला, along the 3-dimensional axis is x, y, z. म्हणजे तो पार्टिकल x ऍक्सिस वर पण जाऊ शकतो, x ऍक्सिस वर मूव्ह होऊ शकतो, y ऍक्सिस ला मूव्ह होऊ शकतो आणि z ऍक्सिस. म्हणजे त्याला फ्रीडम कितीच आहे? 3च आहे. म्हणजे डिग्रीज ऑफ फ्रीडम काय? 3. सो फॉर सिंगल पार्टिकल three degrees of freedom. म्हणजे तो कोणत्या डायरेक्शनला किती आपण x y z डायरेक्शन. इट कॅन मूव्ह अलॉंग x डायरेक्शन, इट कॅन मूव्ह अलॉंग y डायरेक्शन, इट कॅन मूव्ह अलॉंग द z डायरेक्शन. तो कुठल्याही डायरेक्शन फिरू शकतो, आहे की नाही. सो इट हॅज फॉर सिंगल पार्टिकल 3 degrees ऑफ फ्रीडम. म्हणजे असं नाही का आपण तुम्ही कॉलेजमधून घरी येऊन येता, कॉलेजला येतात, तुम्ही कुठेही जाऊ शकता ना, मॉलमध्ये जाऊ शकता, सिनेमाला जाऊ शकता. 3 ॲक्सिस कुठे कॉलेजला यायलाच असं काही नाही. तेच मी सांगतो की इथं की देर आर 3 degrees ऑफ फ्रीडम फॉर सिंगल पार्टिकल. 3 coordinates. मग 3 coordinates म्हणजे काय? देर आर 3 independent variables which specify the position of the particle, position of the dynamical system containing one or more particles. So x, y, z. आता समजा ते 2 पार्टिकल असतील तर त्यांचं कसं असेल? फॉर टू पार्टिकल्स कोऑर्डिनेट कसे असतील? x1 हे पहिल्या पार्टिकलचा, दुसऱ्या पार्टिकलचं काय असेल? x2, y2 आणि z2. म्हणजे किती झाले इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स? 6, राईट. So there are for 2 particles there are 6 variables, right? म्हणजे एका पार्टिकलचे 3, 2 पार्टिकल्ससाठी 6 variables, independent variables. Now suppose your system containing n number of particles, so there are number of degrees of freedom of how much? So I can write like this. So number of degrees of freedom is equal to 3n. समजा तुमची सिस्टीम n पार्टिकल आहे तुमच्या सिस्टीम मध्ये, डायनॅमिक सिस्टीम मध्ये. सो फॉर n नंबर ऑफ पार्टिकल्स देयर आर 3n डिग्रीज ऑफ फ्रीडम. 3 कन्सेप्ट म्हणजे काय? डिग्रीज ऑफ फ्रीडम. डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणजे काय? द नंबर ऑफ इंडिपेंडंट व्हेरिएबल्स विच स्पेसिफाय the position of the particle, position of dynamical system containing one or more particles, असं आपण म्हणूया. म्हणजे एखाद्या पार्टिकलची मूवमेंट फॉर सिंगल पार्टिकल देर आर 3 degrees of freedom because it can move along x, y or z direction. It can be move.
सो इट हॅज 3 डिग्री, त्याला स्वतंत्रता आहे मोशनसाठी. सो इट कॅन मूव्ह अलॉंग 3 ॲक्सिस. समजा 2 पार्टिकल असतील तर टोटल डिग्रीज ऑफ फ्रीडम किती झाले? 6, बिकॉज these are 1 2 3 4 5 6 variables. Suppose if there are n number of variables, so it has 3n degrees of freedom. So this is very important. Write a note on degrees of freedom. हे नेहमी विचारलं जातं, तर हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. समजलं? Now we go for next constraints. Next concept, third concept is constraint. Constraints म्हणजे limitation. It is a limitation on the motion of the particle. This is called as constraints. So constraints म्हणजे काय? Limitation on the motion of the particle. So it is constraint. These are number of limitations on the motion of the particle. समजा एखादा पार्टिकल तुम्ही एक्स ॲक्सिस वरतीच फोर्स केला मूवमेंट करायला, तर त्याला म्हणायचं constraint. So it gives the limitation that particle is moving along the x axis only. For example, समजा आपण म्हणजे एखाद्या पार्टिकल तो एक्स ॲक्सिसवर जायचं, तो वायला आणि झेडला जायचं नाही. तो म्हणजे काय झालं की त्याला आपण कन्स्टंट केला, त्यानं वाय कडे जाऊ नाही दिलं. परत कॉमन एक्झाम्पल घ्या, रेल्वे कशी ट्रॅकवर जाते ना, तिला एकाच डायरेक्शनला जायचं आहे स्वतंत्र, बाकीच्या 2 डायरेक्शन तिला आपण बंदी घातलेली. कन्स्टंट, तर कन्स्टंट इज नथिंग बट द लिमिटेशन ऑन द मोशन ऑफ द पार्टिकल. So we can say that limitation on the motion of the particle of the systems can be called as constraint. The constraint ची डेफिनिशन आहे तुम्हाला काय, मुलींना बघा 7च्या आत घरात या असं सांगतात, 7च्या आत तू घरात आलीच पाहिजे, संध्याकाळी 7च्या बाहेर जाता कामा. दिस इज constraint. It is a limitation of the motion of the girl. त्याला सिक्युरिटी दृष्टीने त्यांच्या पालकांनी हे लिमिटेशन. सेम थिंग इज हॅपन इन दिस केस. द constraint is nothing but the limitation on the motion of the particle. आणि त्यामुळे काय होतं की नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम रिड्यूस होतात. समजलं? नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम रिड्यूस होतात. तर आज आपण इतकंच बघितलेलं आहे. थँक्यू. नेक्स्ट आपण बघूया.